पेन्सिल हवेमध्ये तरंगती हे कोणती जादू नाही, हे मॅग्नेटिक फोर्सच्या मदतीने होते. हॅलो मित्रांनो, मी आशिष. मी तुमचं स्वागत करतो माझ्या क्रेझी एक्सपेरिमेंट बाय आशिषच्या यूट्यूब चॅनल. मित्रांनो, आज माझ्याकडे मॅग्नेट आहे आणि मॅग्नेटची एक प्रॉपर्टी तुम्हाला माहीत असेल. मॅग्नेटला 2 पोल असतात, साऊथ पोल, नॉर्थ पोल. सेम पोल असतील. आता बघा माझ्याकडे नॉर्थ पोल दोन्हीला आहे. हे सेम पोल एक दुसऱ्यांपाशी आणले ते एक दुसऱ्यांपासून रिपेल होतात, एक दुसऱ्यांना चिटकत नाही. बघा किती फोर्सली दाबण्याचा प्रयत्न केला तर चिटकत नाही. पण ज्यावेळेस आपण साऊथ आणि नॉर्थ आणि साऊथ पोल एक दुसऱ्यांपाशी आणू त्यावेळेस बघा काय होतं, अट्रॅक्ट होतं. तर याच प्रिन्सिपलवर आधारित आज आपण एक्सपेरिमेंट करणार आहे. त्याच्यामध्ये आपण पेन्सिल आहे ते हवेमध्ये तरंगून दाखवणार आहे, ते पण मॅग्नेटिक फोर्सच्या मदतीने. चला बघूया व्हिडिओ. मित्रांनो, हा एक्सपेरिमेंट करण्यासाठी आपल्याला सिम्पली लागणार आहे 4 मोठ्या साईजचे मॅग्नेट, 4 छोट्या साईजचे मॅग्नेट, पेन्सिल आणि कार्डबोर्डचे सीट. त्याच्यामध्ये आपण अशा प्रकारे साचा करून घेतलेलं आहे. 2 मॅग्नेट पुढे, 2 मॅग्नेट पाठीमध्ये आणि स्क्रू फिट होण्यासाठी 4 होल केलेले. तर सिम्पली फिट करून घेऊया मॅग्नेट. अशा प्रकारे फिट करताना पण हे जे कोणतेही चारही पोल म्हणजे चारही मॅग्नेटचे पोल एका डायरेक्शनमध्ये येतील अशा प्रकारे फिट करायचे. मी नॉर्थ एका डायरेक्शनला येईल अशा प्रकारे फिट करत आहे. वरचा पीस ह्याच्यावर ठेवून घेऊया. मॅग्नेटिक अट्रॅक्शनमुळे बघा हे पडते खाली. त्याला स्क्रू लावून घेऊ. आपल्याला काय चालतं स्क्रू आपण डायरेक्शन लावू. मित्रांनो, अशा प्रकारे फिटिंग करून झाल्यानंतर त्यातला एक पीस कट केलेला आहे अशा प्रकारे, तो आपण इथे लावणार आहे. ह्याचा सपोर्ट तुम्हाला कळेल कशासाठी लावलं आहे. म्हणजे पेन्सिल होते आपण त्याला शार्पनरने चोक करून घेणार आहे. हे छोटे जे 4 मॅग्नेट होते ते आपण त्याला लावून घेणार आहे एका डायरेक्शनमध्ये. अशा प्रकारे लावून घेणार आहे. नंतर सिम्पली ही पेन्सिल अशा प्रकारे ॲडजस्ट करणार आहे. बघा मित्रांनो, तरंगतं का नाही हवेत, एकदम हवेत तरंगणारी पेन्सिल. तर या ठिकाणी आपण असा पंखा पण लावू शकतो. पंखा लावण्यासाठी आपल्याला इथं टोक करायला लागेल. बघूया आता टोक करून. या ठिकाणी पंखा लावण्यासाठी आपण दुसऱ्या साईडला पण टोक केले. सिम्पली अशा प्रकारे तयार झाले. आता बघूया कसं फिरतंय. वाव मित्रांनो, बघा आहे ना कमालीच. वाव मित्रांनो, कसं फिरतंय. वाऱ्याचा फ्लो या दिशेने, त्यामुळे बघा कसं फिरतंय एकदम हवेत फ्लोटिंग. हे तुम्ही डेकोरेटिव्ह म्हणून पण आपल्या घरामध्ये लावू शकता. एकदा ह्याला मोशन भेटले की ते फिरत राहतं. अशा प्रकारे थोडीशी मोशन दिल्यानंतर बघा, वाव मित्रांनो कसं जबरदस्त फिरते, वाटतंय ना एकदम कमालीचा. मित्रांनो, आपण यामध्ये कोणतीही मोटर लावली नाही, ते मॅग्नेटिक फोर्सच्या मदतीने तरंगते आणि वाऱ्याच्या मदतीने फिरतंय. हा एक्सपेरिमेंट तुम्ही सायन्स प्रोजेक्ट म्हणून पण करू शकता किंवा घरामध्ये डेकोरेटिव्ह पर्पजसाठी पण वापरू शकता. मित्रांनो, जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओसाठी एक लाईक नक्की करा आणि माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा असेच इंटरेस्टिंग व्हिडिओ पाहण्यासाठी. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.